म्हणा घेऊ का मला घोषणा द्यायची. जय श्रीराम. आज शनिवार आहे, बजरंग बलीचा वार आहे. आवाज कसा आला पाहिजे? बोल बजरंग बली की, सियावर रामचंद्र भगवान की, आज के आनंद की. श्री गुरु चरण सरोज रजी, निज मन मुकुर सुधारी. वरनहु रघुबर विमल जसु, जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार. सगळ्यांनी हात वरती करायचे. जय श्रीराम. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत धामा. महावीर विक्रम बजरंगी, सुमति निवार सुमति के संगी. कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान मुनि अति चातुर, राम काज करिबे आतुर. प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषि उर लाए. रघुपति कीन्हि बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई. सहस बदन तुम राजस गावे, हस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. जमक मेरे दिखपाल जाते, कवि कोविद कहि सके गाते. तुम उपकार सुग्रीवहि कीना, राम मिलाय राजपद दीना. तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानो. प्रभु मुद्रिका मेली मुख माई, जलधि लागे कहे अचरज नाई. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हारे
संधी आहे. उपस्थित सर्वांनी आपल्या मोबाईलचे टॉर्च चालू करायचे. इकडे पाहिजे माझ्याकडे. सर्वांनी मोबाईल हलवायचे. एक घोषणा द्यायची सर्वांनी मोठ्याने. जय श्रीराम. हा माहितीचा आवाज नाहीये. आवाज पूर्ण गावात गेला पाहिजे. बोल बजरंग बली की. आपण तेजी समारोह पे तीनों लोग भागते कांपे. भूत पिशाच निकट नहीं आवे. महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा. जपत निरंतर हनुमत वीरा. संकट दे हनुमान छुड़ावे. मन क्रम वचन ध्यान जो लावे. सगळ्यांनी डॉट करायचे. कोणी खाली करायचे नाही. सब पर राम तपस्वी राजा. तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे. सोई अमित जीवन फल पावे. चारों जुग प्रताप तुम्हारा. है प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे. असुर निकंदन दुलारे. अष्ट सिद्धि नौ निधि के दाता. असवर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हारे पासा. सदा रहो रघुपति के दासा. तुम्हारे भजन राम को पावे. जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुबरपुर जाए. जहाँ जन्म हरि भक्त कहाए. और देवता जितने न रहे. हनुमत से सर्व सुख करे. संकट कटे मिटे सब पीरा. जो सुमिरे हनुमत बलबीरा. जय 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 हनुमान गोसाए. कृपा करो गुरुदेव की नाए. जो सत्यवान पाठ कर कोई. छूटई बंदी महासुख होए. जो यह पढ़े हनुमान चालीसा. होय सीधी साकी गौरी सा. तुलसीदास सदा हरि चेरा. कीजे नाथ हृदय माडेरा. सगळ्यांनी हात वरती करून हात जोडायचे. बजरंग बली है भाऊ. जो दिल से मांगोगे जरूर देगा. अगर आप दिल से आवाज निकालोगे तो आपकी हर एक ख्वाहिश पूरी होगी. मने जय श्री राम. पवन तनया मंगल हरण. संकट हरण. मंगल मूर्ति राम लखन सीता सहित. हृदय बसहु सुरभूप. चला मोठ्याने बोलण्याची. बोल बजरंग बली की. सियावर रामचंद्र भगवान की. आज के आनंद की. बोला माई जी माता की.